नमस्कार, मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं बोलेज किचनमध्ये. आज आपण उन्हाळ्यामध्ये पिण्यासाठी मस्त असं टेस्टी आणि थंडगार दुधाचं शरबत बनवणार आहोत आणि तेही फक्त 5 मिनिटात. चला तर मग आजच्या आपल्या सोप्या आणि टेस्टी रेसिपीला सुरुवात करूया. तर हे शरबत बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 8 ते 10 बदाम, 7 ते 8 काजू, 10 ते 15 पिस्ता आणि अर्धा कप साखर घेतलेली आहे मी इथे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 चमचे कस्टर्ड पावडर घालायचं आहे. मी इथे व्हॅनिला फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीचं कोणत्याही फ्लेवरचं कस्टर्ड पावडर घेऊ शकता. तर मी इथे हे सगळं मिक्सरमध्ये छान असं बारीक फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता छान अशी बारीक पावडर तयार झालेली आहे. तर इथे आपलं हे शरबताचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हे शरबताचं प्रीमिक्स तुम्ही हवाबंद डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर किंवा फ्रीजमध्ये 15 दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला हवं तेव्हा शरबत बनवू शकता. तर आता आपण शरबत बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला 4 ग्लास किंवा 4 कप दूध घ्यायचं आहे. तर मला इथे 4 ग्लास हे शरबत बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे 4 कप हे दूध घेतलेलं आहे आणि आता यामध्ये आपण बनवलेलं प्रीमिक्स घालायचं आहे. तर मी इथे हे सगळं प्रीमिक्स यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही आणखी एखादा कप किंवा एखादा ग्लास दूध वाढवू शकता, पण मला थोडंसं घट्टच हे शरबत आवडतं त्यामुळे मी इथे 4 ग्लास हे दूध घेतलेलं आहे किंवा 4 कप हे दूध घेतलेलं आहे. तर आता हे जे प्रीमिक्स आहे ते आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. प्रीमिक्समध्ये जर काही गुठळ्या असतील तर ते आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायच्यात आणि त्यासाठी आपल्याला दूध थंड किंवा रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. गरम दुधामध्ये हे प्रीमिक्स आपल्याला घालायचं नाही आहे. तर बघू शकता तुम्ही इथे गुठळ्या व्यवस्थित फुटलेल्या आहेत, म्हणजे प्रीमिक्स व्यवस्थित दुधामध्ये मिक्स झालेला आहे. आणि आता मी हे दूध गॅसवर ठेवलं आहे. आता हे दूध आपल्याला मीडियम फ्लेमवर फक्त 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे अगोदर दुधाला उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर 2 ते 3 मिनटं हे दूध आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने सारखं हे दूध आपल्याला हलवत राहायचं आहे. आपण यामध्ये जे कस्टर्ड पावडर घातलं आहे ते बुडाला चिकटू शकतं, त्यामुळे अशा पद्धतीने सारखं हलवत राहायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता उकळी आल्यानंतर मी हे दूध 2 ते 3 मिनटं छान असं शिजवून घेतलेलं आहे मीडियम फ्लेमवर आणि मस्त असं दाटसर झालं आहे. कलरही खूप सुंदर आला आहे या दुधाला. आणि तुम्हाला हवा असेल तर या स्टेजला तुम्ही दूध थोडंसं टेस्ट करून बघू शकता. साखर वगैरे काही कमी असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि दूध पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यावर हे दूध आणखी थोडंसं घट्ट होतं आणि मस्त असं बदाम शेकसारखं लागतं. तर आता मी हे दूध पूर्णपणे थंड झाल्यावर 2 ते 3 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं आणि तुम्ही इथे बघू शकता दूध पहिल्यापेक्षा मस्त असं घट्ट झालेलं आहे आणि कलरही खूप सुंदर आला आहे आणि चवीलासुद्धा अप्रतिम झालेलं आहे. मस्त असं टेस्टी झालेलं आहे. आता हे दूध आपण ग्लासमध्ये ओतून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही यामध्ये आईस क्यूब घालू शकता, पण मी हे छान असं थंड करून घेतलेलं आहे त्यामुळे मी इथे आईस क्यूब घातले नाही आहेत. तर बघू शकता तुम्ही इथे हे दूध दिसायलाच किती सुंदर दिसतंय. अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने फक्त 5 मिनिटात हे दुधाचं शरबत बनवा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या आणि टेस्टी रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. थँक्यू.